नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर। त्या चॅनलचं नाव निदान क्रिएशन। तर आजचा व्हिडिओ खास आणि जबरदस्त झालेला आहे, जरा स्किप न करता शेवटपर्यंत पहा। चॅनलवर नवीन असाल लवकरात लवकर सबस्क्राइब करा। व्हिडिओ एडिटिंगसाठी लागणारे बिटमार्क्स हे कीपॅड आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता। जर तुम्हाला आयफोन इमोजी पावडर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता। चला तर आता प्रिव्ह्यू बघून घ्या। अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पे अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे रुको जरा, सबर करो। बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का।